शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे K.A.Banthiya माध्यमिक विद्यालय व NN पालीवाला ज्युनियर कॉलेज नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ. Hello students, I am Shilpa Sute and I work as an assistant teacher in K.A.Banthiya Madhyamik Vidyalay New Panvel. Today we will be learning second part of our fourth chapter, disaster management. Students, what is mean by disaster? A sudden event that causes large scale damage to life, property and social aspects of a nation or society is called a disaster. There are two types of disasters, namely natural disaster and man-made disaster. In previous lecture, we learned about disaster and disaster management. Today, we will be learning about remedial and preventive measures and about first aid. Remedial and preventive measures. Upay Yojana. Let us see what precaution we can take before or in the event of a natural or man-made disaster. मॅनमेड व नॅचरल डिझास्टर उद्भवण्यापूर्वी व उद्भवल्यास आपण काय प्रिकॉशन्स घ्यायला हवी, काय दक्षता घ्यायला हवी ते पाहूया. फर्स्ट, कीप वॉचिंग TV अँड रेडिओ न्यूज अँड बुलेटिन्स. रेडिओ TV वरील न्यूजकडे सतत लक्ष ठेवा. सेकंड, यूज बॅटरी ऑपरेटेड रेडिओज अँड मोबाईल्स. ड्युरिंग डिझास्टर्स like storms, heavy rains, electricity problem may occur. So use battery operated radios and mobiles. विद्यार्थी मित्रांनो, आपत्तीच्या वेळी इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा वेळी बॅटरीवर चालणारा रेडिओ, मोबाईल वापरा. थर्ड, heed the warning issue by the meteorological department carefully. मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे हवामान खात्याने दिलेल्या सूचना काळजीपूर्वक ऐका. 4. यूज द वेबसाईट www.imd.gov.in. www.imd.gov.in या वेबसाईटचा वापर करा. 5. लँडस्लाइड्स ऑकर इन हिली एरियाज ड्यू टू क्लाउड बर्स्ट और हेवी रेन्स. On such occasions, do not take shelter at the foot of a hill. ढगफुटी अथवा अतिवृष्टीमुळे डोंगर उतारावर दरडी कोसळतात, टेकड्या, डोंगर खचतात आणि खाली येतात. अशा वेळी आश्रयासाठी डोंगर पायथ्याशी थांबू नका. 6. During floods, do not linger in houses or areas on river banks. Seek shelter in other safe places. Move to safer places at a greater height. Do not step into the water current or drive a vehicle into them. नदीला पूर आला की नदीकाठच्या परिसरात, घरात न थांबता अन्यत्र सुरक्षित जागी आसरा घ्या. शक्यतोवर उंचावर थांबा. वाहत्या पाण्याच्या प्रवाहात उतरू नका किंवा वाहन पुढे नेऊ नका. 7. During an earthquake, roads split open, the ground cracks, railway tracks get uprooted. Hence, when moving from one place to another, ensure that the road is safe further on. अर्थक्वेकमध्ये रोड्स दुभंगतात, जमिनीला भेगा पडतात, रेल्वे ट्रॅक उखडले जातात. त्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना पुढचा मार्ग व्यवस्थित असल्याची खात्री करा. 8. टेक शेल्टर इन रिलीफ कॅम्प्स as they provide medicines, food packets, drinking water, first aid, etc. मदत केंद्र किंवा छावणीचा आसरा घ्या, जेणेकरून मेडिसिन्स, अन्नाची पाकिटे, पाणी, फर्स्ट एड इत्यादी मदत लवकर मिळू शकते. 9. टू गेट प्रोटेक्शन फ्रॉम फायर, यूज फायर एक्सटिंग्विशर इन पब्लिक प्लेसेस लाईक स्कूल्स, हॉस्पिटल्स, रेल्वे स्टेशन्स एक्सेट्रा. फायरपासून बचावासाठी हॉस्पिटल्स, स्कूल्स, रेल्वे स्टेशन्स या ठिकाणी फायर एक्सटिंग्विशर्स म्हणजे अग्निशामक नळकांडे वापरा. फर्स्ट एड. इन डे टू डे लाईफ समटाइम्स वी हॅव टू फेस डिझास्टर्स और ॲक्सिडंट ऑफ वेरिंग प्रपोर्शन्स. ऑन सच ओकेशन्स इट इज नेसेसरी टू गिव्ह सम इमिडिएट एड इवन बिफोर मेडिकल ट्रीटमेंट बिकम्स अवेलेबल.
दररोजच्या जीवनात आपल्याला अनेक डिझास्टर्सना सामोरे जावे लागते. काही डिझास्टर्स स्मॉल तर काही बिग असतात. अचानक उद्भवलेल्या आपत्तींवर मेडिकल ट्रीटमेंट म्हणजे वैद्यकीय उपचार मिळण्यापूर्वी तात्काळ उपाययोजना होणे गरजेचे असते. विद्यार्थी मित्रांनो, एखादी आपत्ती उद्भवली तर आपण मेडिकल ट्रीटमेंट मिळण्यापूर्वी काय करू शकतो ते पाहूया. एक्सटर्नल ब्लीडिंग. इफ ए पर्सन इज ब्लीडिंग, first make him sit or lie down comfortably. Keep the bleeding part of the body above the level of the hurt and clean it with water. ब्लिडिंग म्हणजे रक्तस्राव झालेल्या व्यक्तीस कम्फर्टेबल वाटेल, आरामदायी वाटेल अशा पद्धतीने बसवा अथवा झोपवा. ब्लिडिंग होणारा अवयव हर्टच्या स्तरापेक्षा उंच ठेवून जखम पाण्याने स्वच्छ करावी. बर्न्स अँड स्कॅल्ड्स, भाजणे व पोळणे. इन केस ऑफ मायनर बर्न्स, किरकोळ भाजल्यास, द इंज्युअर्ड पार्ट शुड बी वॉश्ड विथ वॉटर ऑर हेल्ड अंडर वॉटर. जखम झालेला भाग पाण्याने धुवा किंवा पाण्यात बुडवून ठेवा. गिव्ह द विक्टिम वॉटर टू ड्रिंक, पिण्यास पाणी द्या. क्लीन द वुंड्स युझिंग ए कॉटन स्वॅप सोक इन अँड अँटीसेप्टिक सोल्युशन लाईक डेटॉल, सेव्हलॉन एक्सेट्रा. निर्जंतुक पाण्याच्या द्रावणात कपडा भिजवा व जखम हलक्या हाताने पुसून घ्या. डू नॉट ॲप्लाय ऑइली ऑइंटमेंट, तेलकट मलम लावू नका. कवर वुंड्स युझिंग ड्राय ड्रेसिंग, जखमा कोरड्या ड्रेसिंगने झाका. इन केस ऑफ सिरियस बर्न्स, गंभीर भाजल्यास, गिव्ह इमोशनल सपोर्ट. अशा सिच्युएशनमध्ये जखमी घाबरलेला असतो, त्याला मानसिक आधार द्या. कवर द वुंड्स विथ स्टेरलाइज क्लॉथ. स्टेरलाइज म्हणजे निर्जंतुक कपड्याने भाजलेला भाग झाका. रिमूव्ह ज्वेलरी, शूज एक्सेट्रा इफ इझिली पॉसिबल. ज्वेलरी, शूज इत्यादी सहजरित्या निघत असतील तर काढून ठेवा. डू नॉट टच ऑर बस्ट द ब्लिस्टर ऑन द स्किन. त्वचेवर आलेले फोड फोडू नका. डू नॉट ॲप्लाय ऑइली ऑइंटमेंट, तेलकट मलम लावू नये. डू नॉट ट्राय टू रिमूव्ह द क्लोथ इफ इट इज स्टक टू द बर्न स्किन. कपडे चिकटलेले असतील तर ते काढण्याचा प्रयत्न करू नका. इफ अ पेशंट इज कॉन्शियस, गिव्ह वॉटर टू ड्रिंक बट अवॉइड टी और कॉफी और अदर स्टिम्युलेटिंग ड्रिंक्स. शुद्धीत असल्यास पिण्यास पाणी द्या. चहा, कॉफी, उत्तेजक पेय देऊ नका. गेट मेडिकल एड ॲट वन्स, तातडीने वैद्यकीय मदत द्या. सनस्ट्रोक, उष्माघात. When we work in the sun continuously for a long time, the body loses a lot of water and minerals. That is the reason for sunstroke. सनस्ट्रोक हा प्रखर उन्हामध्ये जास्त वेळ काम केल्याने बॉडीमधील वॉटर व मिनरल्सचे, पाण्याचे व क्षारांचे प्रमाण कमी झाल्याने होतो. इन केस ऑफ सनस्ट्रोक, फॉलोइंग रेमेडियल मेजर शुड बी डन. टेक द पेशंट टू ए कूल प्लेस और इन द शेड. रुग्णास सावलीत, थंड ठिकाणी न्या. स्पॉन्ज द होल बॉडी विथ कोल्ड वॉटर. शरीर थंड पाण्याने पुसा. प्लेस ए क्लॉथ सोक इन कोल्ड वॉटर ऑन द नेक. मानेवर थंड पाण्याने भिजवलेले कापड ठेवा. गिव्ह प्लेंटी ऑफ वॉटर और लिक्विड लाईक शरबत्स टू ड्रिंक. पिण्यास भरपूर पाणी, सरबतासारखी पेये द्या. इफ द पेशंट फील्स लाईक vomiting, make him lie prone, that is on his her abdomen with the head turned to one side. उलटी झाली असेल अथवा विकनेसपणा, अशक्तपणा आला असेल तर मान एका बाजूस करून उताने झोपवा. गेट मेडिकल हेल्प और शिफ्ट द पेशंट टू ए हॉस्पिटल. तातडीने वैद्यकीय मदत घ्या किंवा हॉस्पिटलमध्ये हलवा. स्नेक बाईट, सर्पदंश. There are nearly 2000 species of snakes. Of these, only a few, like cobras, kraits, vipers, and sea snakes, are poisonous. Therefore, all snake bites are not fatal. स्नेक्सच्या म्हणजे सापांच्या जवळजवळ 2000 स्पीसीज जाती आहेत. मात्र त्यातील फक्त कोब्राज, क्रेट्स, वायपर्स व सी स्नेक्स या थोड्याच सापांच्या जाती पॉयझनस आहेत, विषारी आहेत.
म्हणून सगळ्याच स्नेक बाईटमध्ये प्राणहानी होत नाही. However, fear causes severe psychological shock which can result in death. परंतु भीतीमुळे सेव्हियर सायकोलॉजिकल शॉक म्हणजे तीव्र मानसिक धक्का बसतो व काळजी न घेतल्यास मनुष्य दगावतो. इफ यू कम अक्रॉस ए स्नेक, कॉन्टॅक्ट ए सर्पमित्रा रॅदर दॅन किलिंग द स्नेक ॲट वन्स. स्नेक आढळल्यास त्याला लगेच न मारता सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. इन केस ऑफ स्नेक बाईट, फॉलोइंग रेमेडियल मेजर शुड बी डन. वॉश द वुंड विथ वॉटर. जखम पाण्याने धुवा. गिव्ह इमोशनल सपोर्ट टू द पेशंट. बाधितास म्हणजे ज्याला स्नेकने बाईट केले आहे त्यास इमोशनल सपोर्ट द्या, धीर द्या. टाय ए क्लोथ टाईटली अबो द वुंड. दंश झालेल्या जखमेच्या वरच्या बाजूस कपड्याने घट्ट बांधा. विष शरीरात पसरू नये यासाठी दंश झालेल्या वरच्या बाजूस कपड्याने घट्ट बांधायचे असते. गेट इमिडिएट मेडिकल हेल्प. तातडीने वैद्यकीय मदत घ्या. डॉग बाईट कुत्रा चावणे. इन ए डॉग बाईट देर इज अ रिस्क ऑफ इन्फेक्शन थ्रू द ब्लड. हेन्स फर्स्ट एड अँड मेडिकल हेल्प आर नेसेसरी. डॉग चावल्यामुळे माणसाच्या शरीरातील ब्लड दूषित होण्याचा धोका असतो, म्हणून फर्स्ट एड व वैद्यकीय मदतीची आवश्यकता असते. इन केस ऑफ डॉग बाईट, फॉलोइंग रेमेडियल मेजर शुड बी डन. वॉश द वुंड विथ ए सोल्युशन ऑफ पोटॅशियम परमॅंगनेट ऑर अदर अँटीसेप्टिक. जखम निर्जंतुक द्रावणाने अथवा पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवा. कवर द वुंड विथ ए क्लीन अँड ड्राय क्लोथ. जखमेवर कोरडे कापड ठेवा. गेट ए डॉक्टर्स हेल्प अँड अन इंजेक्शन ऑफ द अँटीरेबीज व्हॅक्सिन. डॉक्टरी इलाज घ्या व अँटीरेबीज इंजेक्शन घ्या. आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.